पाहूयात तारुण्यभानचा आजचा विषय. हा जो रोमांस तुम्हाला करावासा वाटतो, शृंगार करावासा वाटतो, तो योग्य वयात, योग्य काळात, योग्य पद्धतीने, योग्य व्यक्तीसोबत आणि योग्य तो संयम राखूनच तो रोमांस केला पाहिजे. पुढच्या तुमच्या आयुष्यामध्ये येणारा हा काळ, लैंगिक जीवन हा आपल्या आयुष्यातला अत्यंत सुंदर महत्त्वाचा काळ आहे, अतिशय आनंदी जीवन असतं ते, पण त्याच्यासाठी वाट बघा. स्वातंत्र्याच्या नावाखाली जर तुम्ही अशा पद्धतीने आधीच जर वागायला लागलात तर त्याच्यातनं दुष्परिणामच होणार आहेत. अपुऱ्या दिवसाचं मूल जन्माला आलं, कमी वजनाचं मूल जन्माला आलं की त्याला धोका राहणार आहे. आणि त्यामुळे मुलांनो, रोमांस फार सुंदर आहे, पण ते योग्य व्यक्तीसोबत, योग्य वयात, योग्य पद्धतीने करा. या वयामध्ये तुम्ही ज्याला रोमांस समजता आणि स्वातंत्र्य समजून तुम्ही जे स्वैराचाराने वागता तो खरं म्हणजे भ्रष्ट शृंगार आहे. इट्स अ स्पॉइल्ड रोमांस. आणि मग असा रोमांस जर तुम्ही केला, हा भ्रष्ट शृंगार जर तुम्ही केला, तर त्याचे दूरगामी परिणाम तुमच्या चारित्र्यावरती आणि तुमच्या भविष्यावरती होणार आहे. तुमच्या शिक्षणाचं खोबरं होणार आहे, तुमच्या पूर्ण करिअरचं खोबरं होणार आहे आणि तुमचं आयुष्य त्यामुळे बर्बाद होणार आहे. आणि म्हणून मुलांनो, खूप काळजीपूर्वक राहा. आपलं जे मन आहे ना, आपलं एक आतमधलं मन असतं, इनर व्हॉइस आपण ज्याला म्हणतो, ते इनर व्हॉइस आपल्याला नेहमी संदेश देत असतं, काय चांगलं काय वाईट. तुम्ही आठवून बघा, सर्वात पहिल्यांदा तुम्ही लहानपणी जेव्हा चोरी केली तेव्हा तुमच्या मनाने तुम्हाला सांगितलं होतं की बाबा रे, चोरी करू नको बघा, हे वाईट आहे. पण आपण ऐकलं नाही. सर्वात पहिल्यांदा तुम्ही जेव्हा कॉपी केली असेल, तुमच्या मनाने तुम्हाला सांगितलं कॉपी करू नको बरं, योग्य नाही आहे, पण होतं काय ते आपण ऐकत नाही. आपलं हे जे मन असतं ना, ते मन आपल्याला सदैव, आतमधलं मन, आपलं कॉन्शन्स आपल्याला नेहमी काय योग्य काय अयोग्य हे सांगत असतं. पण आपण त्याच्याकडे सदैव दुर्लक्ष जर करत गेलो तर काय होतं, काही दिवसांनी ते मन आपल्याला त्याचं सांगणंच बंद करून टाकतं, ते मुकबधीर होऊन जातं, ते आपलं ऐकतही नाही आणि आपल्याला काही सांगतही नाही. आणि त्यामुळे मुलांनो, नेहमी आपल्याला जेव्हा काही करावंसं वाटतं, आपल्या मनाला प्रश्न विचारा. आपला जो इनर व्हॉइस असतो, ज्याला विवेक म्हणतात, त्याला साथ घाला. ते तुम्हाला जरूर उत्तर देणार आहे की तू जे करतोय ते योग्य की अयोग्य. आणि त्यामुळे मनामध्ये जेव्हा जेव्हा संभ्रम निर्माण होतो तेव्हा या मनाला साथ घाला. मनापासून त्याला हाक मारली तर ते तुम्हाला निश्चित मदत करेल. आणि त्यामुळे हे जे भेद असतात ना, लक्षात घ्या, अगदी पुसट रेषा असते त्याच्यामध्ये, धूसर रेषा असते. संध्याकाळचा किंवा सकाळचा ज्याला ट्वायलाईट म्हणतो आपण, संधी प्रकाश, अगदी थोड्या वेळासाठी ते असतं, पण या साऱ्या गोष्टींमध्ये जी रेषा असते ती रेषा ओळखा. कशातला भेद ओळखणं महत्त्वाचं आहे? स्वातंत्र्य महत्त्वाचं आहे, पण मी ज्याला स्वातंत्र्य समजतो आहे तो स्वैराचार तर नाही होत आहे ना. भय आणि सावधपण, सावधगिरी जीवनामध्ये बाळगणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मी नुसतं घाबरत मी राहणार नाही, मी पराक्रम करेन, शौर्य करेन, धाडस करेन, पण ते करत असताना मी सावध पण राहीन. सरळ जाऊन खड्ड्यामध्ये मी उडी मारणार नाही, सरळ आगीत जाऊन उडी मारणार नाही. तर भीती आणि सावधपणा यातला फरक लक्षात घ्या. वेग आणि संयम, वेग आवश्यक आहे. संथपणा जीवनामध्ये जर राहिला तर आपण कदाचित समोर जाणार नाही.
त्यामुळे वेग पाहिजे पण कुठे संयम पाहिजे, कुठे ब्रेक मारायचा ते महत्त्वाचं आहे. नाही तर वेगात आपण गाडी चालवतो आहे, दिसत आहे समोरनं माणूस येतो आहे किंवा दुसरी गाडी येते आहे किंवा एखादा बैलमध्ये येतो आहे आणि आपण वेगात आपल्याच तंद्रीत आहोत, ॲक्सिडेंट होणार, आपला जीव जाणार किंवा समोरच्याचा जीव जाणार. त्यावेळेला तो संयम पाहिजे की जिथे मला थांबायचं आहे तिथे मला थांबता आलंच पाहिजे. त्यामुळे हा भेद ओळखणं महत्त्वाचं आहे की वेग आणि संयम कुठे थांबायचं, कुठे कॉमा द्यायचा हे महत्त्वाचं आहे. खेळ आणि चाळ, खेळ खेळायला पाहिजेत पण नुसतं काहीतरी उन्हात टप्पूपणा करत आहे, काहीतरी बॉल हातात घेऊन इकडे तिकडे करत आहे, काहीच फायदा नाही त्याला, नुसता चाळा झालेला आहे तो. त्यामुळे खेळ आणि चाळा ह्याच्यातला फरक लक्षात घ्या. या वयामध्ये तुमचे ग्रुप्स असतात, खूप तुम्ही तुमचा कट्टा असतो, त्याच्यावरती तुम्ही गप्पा मारत असता, तर विचार करा, भेद ओळखा की आपण कट्ट्यावरती जेव्हा बसतो आणि आपण गप्पा करतो त्या गप्पा कशाच्या असतात? काहीतरी उगाच गॉसिपिंग करणं असतं, काहीतरी काही टाईमपास म्हणून निरर्थक बोलणं असतं, की काहीतरी चांगला विषय घेऊन त्याच्यावरती चर्चा असते, एखाद्या चांगल्या पुस्तकावर, एखाद्या चांगल्या सिनेमावर, नाटकावर, किंवा एखाद्या प्रसंगावर, किंवा समाजामध्ये सध्या काय घडतं आहे चांगल्या वाईट गोष्टी त्याच्यावरती चर्चा. तर चर्चा केल्याने काय होतं की आपल्या मनाची समृद्धी होते, बुद्धीची समृद्धी होते, बुद्धीला चालना मिळते. पण व्यर्थ गप्पा जर मारल्या तुम्ही तर काही नाही, मन संकुचित होतं, आकुंचित होतं, त्या मनाचं काहीच भरणपोषण होत नाही आणि वेळ वाया जातो. आणि त्यामुळे तो फरक ओळखणं आवश्यक आहे. नंतर शृंगार आणि शुद्र भोग, ते मी आत्ताच तुम्हाला सांगितलं, रसिकता आणि चहाटळपण, रसिक माणसाने असायला पाहिजे. समजा वर्गात एक मुलगी आहे, खूप सुंदर तिचे लांबसडक केस आहेत आणि तुम्ही जवळ जाऊन तिला अगदी छान तिला म्हटलं की वाह काय लांब सुंदर केस आहेत तुझे, आणि तेच जर तुम्ही चहाटळपण केलंय, काय कोणती बैलाची शेपटी घेऊन वागवतेस ग तू, किंवा लांब केस आहे, अच्छा तुला काही रस्ते झाडायचे आहेत, हा चहाटळपण. त्यामुळे रसिकता आणि चहाटळपणा, तर या वयात हे सारं ओळखणं आवश्यक आहे मुलांनो, तरच तुम्ही आकर्षण आणि प्रेम यातला फरक समजू शकाल. जबाबदार वागणं आणि बेजबाबदार वागणं याच्यामध्ये भेद करणं तुम्ही शिकवू शकाल. आणि त्यामुळे स्वातंत्र्य महत्त्वाचं आहे पण स्वैराचार नको. तर भेटूया तारुण्यभानच्या पुढील भागात एका नवीन विषयासोबत.